आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। वाभे वैभववाडी नगरपंचायतीचे बांधकाम सभापती रणजित तावडे यांच्या गाडीवर अज्ञाताने हल्ला केलाय। गाडीवर दगडफेक करून मागील बाजूची काच फोडली आहे। हा प्रकार सोमवारी मध्यरात्री 1 नंतर घडलाय। या प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली आहे। वैभववाडीत पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडलाय। नगरपंचायतीच्या बांधकाम सभापतींची गाडी फोडण्यात आली आहे। हा प्रकार आज सकाळी उघडकीस आलाय। नगरपंचायतीचे सभापती तावडे यांच्या प्रभागात सध्या रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे येथील रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता। त्यामुळे तावडे यांनी आपल्या घरापासून काही अंतरावर आपली कार पार्क केली होती। रात्री 12:30 वाजता त्यांचे बंधू तेथून आले असता गाडी सुस्थितीत होती, मात्र त्यानंतर अज्ञातानं त्यांच्या गाडीच्या मागील काचेवर दगड मारून काच फोडली। हा प्रकार आज सकाळी नगरपंचायतीच्या पाणी कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आला। त्यांनी याबाबत तावडे यांना माहिती दिली। त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली, तसंच याबाबत पोलिसात तक्रार दिली। या घटनेनंतर शहरवासियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय। मी काल रात्री आमच्या मंदिरामध्ये एका सुशोभीकरणाच्या कामानिमित्त मीटिंग होती। मीटिंग आटोपली आणि माझा हॉटेलचा चायनीज सेंटरचा व्यवसाय असल्यामुळे मी ते बंद करून बरोबर 12:15 दरम्यान घरी आलो। घरी आल्यानंतर दादा माझा मोठा भाऊ तो सुद्धा 12:30 दरम्यान घरी आला। त्यानंतर आम्ही सकाळी बघितलं असता मला पाणी सोडणारे कामगार आहेत, नळपाणी कामगार, त्यांनी सकाळीच फोन केला होता की असं असं झालं आहे की तुझ्या गाडीवरती कुणी दगड मारला आहे, काच फोडली आहे। पाहता बघतोय तर माझ्या गाडीची पाठची वॅगनरची काच फोडली होती। त्याचप्रमाणे ही वाईट वृत्ती चालू आहे, म्हणजे त्याचे कोणी केलं आहे ते मी रितसर त्याची पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे। त्याचप्रमाणे गावच्या मंदिरात सुद्धा जो कोणी असेल त्याच्या संदर्भात त्याची बैठक लावून त्याचा बंदोबस्त करण्याची आम्ही तयारी केली आहे मनापासून। त्याचप्रमाणे ही अशी नको ती बुद्धी त्यांना ज्याला कोणी दिली आहे, ज्याला ती 100% म्हणजे आमच्या मनालाच पटलेलं नाही हे काय चाललं। म्हणजे अशा सगळ्यांच्याच गाड्या प्रत्येकाच्या घराच्या बाहेर लावलेल्या असतात। आणि कोण जो कोण दहशत जर करत असेल तर त्याने वेळेस थांबवावं, नाहीतर त्याचा रितसर आम्ही आता पोलीस स्टेशनला देऊन बंदोबस्त करण्याचा प्रयत्न केला आहे। मी ही गाडी रस्त्याचं काम चालू असल्यामुळे रस्ता बंद करून रस्त्याचं काम माझ्या वाड्यातलं रस्त्याचं काम चालू आहे आणि त्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आम्ही ते रस्त्याच्या तिथे बाजूला तिथे गाडी पार्क केली होती आणि 2 व्हीलर जाण्यासाठी रस्ता ठेवला होता आणि वरून आणि गाड्या चारी बाजूने जाण्याला रस्ता आहे गाड्या जाणारा। तरी पण मग रस्त्याचं काम चालू असल्यामुळे स्टील वगैरे बांधलेलं आहे, त्यामुळे कोणची गाड्याचं पंक्चर होऊ नये म्हणून मी ते गाड्या बंद करण्यासाठी माझी गाडी तिथे लावून ठेवली होती। जी कोणी आणि हे दगड बिगड जे मारण्याचे घाणेरडे प्रकार चालू केले हे योग्य नाही, त्यामुळे त्याचा बंदोबस्त काहीतरी व्हायलाच पाहिजे। आम्ही पोलिसांना पण विनंती केली आहे। जो कोण या असे फालतू प्रकार करत असेल किंवा दहशत वगैरे करण्याचा काही प्रयत्न करत असेल त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही रितसर तक्रार केली आहे आणि त्याच्या गावच्या वतीने पण त्याचा बंदोबस्त करणार। शक्यतो माझं राजकीय कोणाशी वैर नाही, त्यामुळे मी सगळ्या राजकीय व्यक्तींबरोबर अगदी समंजसपणे आमचं बोलणं चालणार असतं। प्रत्येकाशी माझं कोणाचं वैर नाही आणि पण हे काय जे कोणाला वाईट सुचलं आहे ते देवाला माहिती असणार। आता सर CCTV कॅमेरा बाजूच्या घराला CCTV कॅमेरा आहे, पण त्यात अजून आम्ही हे केलं नाही। आता ते बघणार आहोत। साहेब पोलीस स्टेशनला हे तक्रार दिल्यानंतर आता त्याची चौकशी करून बघणार आहोत।